नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर उकडलेल्या अंड्यापासून अनेक प्रकारे तुम्ही भाजी बनवून खाल्ली असेल, पण आज आपण एक वेगळं वाटण तयार करून अंड्याची अशी रेसिपी बनवणार आहोत, जी तुम्ही नक्कीच बोटं आणि ताटं चाटत खाल. चला तर मग उशीर न करता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हटके स्टाईल अंड्याची रेसिपी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अंडे उकडून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला अंडे कट करून घ्यायचेत. तर जे आतमधलं पिवळं बल्ब असतं ते साईडला काढून अशा प्रकारे साईडला काढायचंय आणि अंड्याचे मोठ्या मोठ्या आकारात काप करून घ्यायचेत. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे अंडे कापून घ्यायचेत. तर सगळे अंडे आपले कट करून झालेत. तर आता आपल्याला चुलीवरती कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर तेल गरम झालंय. तर तेलामध्ये आपण कट करून घेतलेले अंडे घालून घ्यायचेत. तर अंड्यावर आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्याचसोबत थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर मीठ आपल्याला थोडंच घालायचंय आता. तर हळद, मीठ, चटणी घातल्यानंतर ना एक 2 ते 3 मिनिटं आपण मस्त अंडे परतून घ्यायचेत. 1-2 मिनिटं अंडे परतलेत. तर आपल्याला अंड्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि त्याचसोबत थोडीशी कस्तुरी मेथी घालायची. तर या ठिकाणी आपण अंड्याचा फक्त पांढरा भाग घेतलेला आहे. तर अंड्यामधलं पिवळं बल्ब जे आहे ते तसंच ठेवलंय साईडला. तर त्याचा वापर आपल्याला पुढं करायचा आहे. तर मस्त 2 ते 3 मिनिटं अंडे परतलेत. तर आता आपण काढून घेऊया. तर अंडे काढल्यानंतर ना याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तर तेल गरम झालंय. तर वाटण्यासाठी आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर मी 2 टोमॅटो कापून घेतलेत. त्याचसोबत लसूण. तर लसणाचे 2 कांदे या ठिकाणी मी मोठे सोलून घेतलेत. लसूण आणि टोमॅटो आपण 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घेऊया. एक 2-3 मिनिटं टोमॅटो आणि लसूण छान परतलाय. तर आलं घालून घ्यायचंय आणि त्याचसोबत ताजी ताजी कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्यानंतर ना आपण मस्त मिक्स करून घेऊया टोमॅटो मध्ये. तर टोमॅटो छान परतलाय. तर आता वाटण्यासाठी पाट्यावर काढून घ्यायचा आहे. मी पाट्यावर वाटत असल्यामुळं गरम गरमच काढून घेतलंय. तुम्ही जर मिक्सर मध्ये वाटणार असाल तर थोडंसं थंड होऊ द्या. तर पाट्यावरती आपण टोमॅटो काढून घेतलाय वाटण्यासाठी. तर लगेच आपल्याला कढई चुलीवरती ठेवून घ्यायची आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. तर आज आपल्याला अंड्याची भाजी बनवण्यासाठी वेगळं वाटण काढायचंय. त्यामुळे आपण कांदा वाटणात नाही घेतला. तर या ठिकाणी मी
बारीक बारीक आकाराचे 4 बारीक कांदे कापून घेतलेत. तर आता आपल्याला कढईतलं तेल गरम झालंय आणि कढईत कांदा भाजण्यासाठी टाकून द्यायचा आहे. तर कांदा चांगला आपला लालसर रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कमी जाळावर कांदा या ठिकाणी परततोय तोपर्यंत मी झटपट पाट्यावरती वाटण काढून घेते. गरम गरम असल्यामुळं झटपट 2 ते 3 मिनिटांमध्ये वाटण तयार होतं आपलं. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेल्या गावरान रेसिपीज पाहायला भेटतील. तर वाटण होईस्तोवर मंद आचेवर आपला कांदा पण छान परतलाय. आता भाजी बनवण्यासाठी मी थोडासा जाळ वाढवते. तर परतलेल्या कांद्यामध्ये पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचंय. वाटण आपण 1-2 ते 3 मिनिटं छान परतून घेऊया. तर या ठिकाणी हिरवी मिरची घालून घ्यायची. तर एका मिरचीचे मी 2 तुकडे केलेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही बारीक कट करून पण टाकू शकता. तर त्याचबरोबर आपल्याला मसाले घालून घ्यायचेत. तर 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, लाल काश्मीरी मिर्च पावडर, मटन मसाला आणि त्याचसोबत घरगुती काळं तिखट मी अर्धा चमचा घेतलंय. तर मसाले आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर मसाले मिक्स झाल्यानंतर ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. तर मीठ आपल्याला जेवढं वाटण आहे त्यापुरतंच टाकायचंय, कारण आपण मगाशी पण अंडे परतताना टाकलं होतं थोडंसं. तर वाटण या ठिकाणी आता आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर ना मसाल्याला छान तेल सुटायला लागलंय. तर आता आपल्याला पाटा धुवून घेतलेलं पाणी घालून घ्यायचंय आणि त्याचसोबत आणखी थोडं पाणी घालायचंय आणि हे पाणी आटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचेत, म्हणजे मसाल्यांचा कच्चापणा पूर्ण निघून जातो. तर या ठिकाणी आता आपण पाणी आटेपर्यंत मसाले परतून घेऊया. मसाले छान परतलेत. तर या ठिकाणी आपलं पाणी आटलंय आणि तेल पण छान सुटायला लागलंय. तर आता आपल्याला जे अंड्यामधलं आपण पिवळं बल्ब ठेवलं होतं ते हाताने तोडून तोडून टाकून द्यायचंय या पद्धतीने. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि त्याचसोबत जो अंड्याचा पांढरा भाग आपण परतून घेतलाय तोही कढईमध्ये घालायचा आहे. तर अंडे घातल्यानंतर ना आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करूया. आत्ताच एवढा जबरदस्त वास सुटलेला आहे. तर या ठिकाणी ताटाला तेल लागलेलं असतं. तर थोडंसं आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचंय, जेणेकरून हे पाणी आटेपर्यंत मस्त मसाल्यामध्ये अंडे परत 1-5 मिनिटं शिजतात आणि एकदम जबरदस्त लागते भाजी खायला. तर पाणी घातल्यानंतर ना
आपण एक 5 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. तर पाणी घातल्यानंतर ना आपल्याला हे पाणी मंद आचेवर आटवून घ्यायचंय, म्हणजे तेल पण छान सुटतं आणि अंड्यामध्ये मसाल्यांची चव उतरते. एक 5 मिनिटं भाजी मस्त शिजली आणि तेल पण सुटलंय. तर सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. तर जबरदस्त वास सुटलेला आहे. मस्त पावसाचं वातावरण आणि गरमागरम अंड्याची भाजी. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा पावासोबत पण खाऊ शकता. तर आज चुलीवर बनवलेली एक वेगळ्या प्रकारची अंड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की घरी करा आणि बोटं चाटत खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.